दर्शनाला आला कलावंत आईच्या दर्शनाला आला कलावंत आईच्या रंग भरल्या उभी पुढे रंग देवता दर्शनाला आला कलावंत आईच्या दर्शनाला आला कलावंत आईच्या पंचवाची दीप प्रज्वलला अंतराचा सुवास सुटला कायरंबी उभा स्वागताला रंगभूमीच्या भरल्या उभी पुढे रंग देवता दर्शनाला आला कलावंत आईच्या स्वर उमटले आवाज सुटले शिर झुकवले आई ग या चरणाची धूळ कपाळात भक्ती भावे लावी ग ऊन भरला क्षीण मुरला भार उरले नाही ग शुभ क्षणाची आस दिवाला आसे आज दिवाळी ग हे पवन गती मारली ग आग डोळ्यात दाटली ग ऐशगाना करुणी दंडवत साज वेळेला रंग भरल्या उभी पुढे रंग देवता दर्शनाला कलावंत आईच्या रंग भरल्या उभी पुढे रंग देवता दर्शनाला आला कलावंत आईच्या दर्शनाला आला कलावंत आईच्या दर्शनाला आला कलावंत आईच्या स्वागत रंगदेवता ग्रामदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून सहर्ष सादर करीत आहोत एक काल्पनिक चित्तधरारक वगनाट्य संभ्रम लेखक दिग्दर्शक सतीश रामचंद्र जोशी पात्र परिचय सम्राट जागीरा विनोद जोशी महामंत्री मिलिंद जोशी सेनापती सदाशिव पाले मंत्री विश्वास जोशी रामचंद्र पाले शेरसिंग निखिल जोशी बलवीर गणेश गोतार उदय कुमार युवराज जोशी अंगरक्षक विशाल जोशी गौरव पाले सुभाष संगरे सेवक योगेश टोने सुनील मांगडे गौरव सिंग सुभाष जोशी भानुप्रताप सुनील जोशी कांचन सुजय माने आणि कविराज चंद्रशेखर साहिल जोशी सहकलाकार वैभव संगरे मनीष ठीक श्री हनुमान भक्त सेवा मंडळ सावळे नागरी सहर्ष सादर करीत आहोत वगनाट्य सूर संभ्रम सूर संभ्रम सूर संभ्रम
बस, जनानो, बस. या आता. मामा, लोखंडाला भट्टीत टाकून ज्याप्रमाणे कठोर केलं जातं त्याप्रमाणे आम्हा दोन्ही भावंडांना तुमच्या नजरेच्या आवडीत जाळून कठोर करत आहात. ह्या मागचं आपलं ध्येय काय ते तरी सांगा मामा. ध्येय नाही मुलांनो. कर्तव्य आहे. कर्तव्याच्या प्रयत्नातून निघणाऱ्या ज्वाळांचा त्रास तुम्हाला जाणवतोय यात मुळीच शंका नाही. पण गेली 18 वर्ष माझ्या हृदयाचं काय होत आहे याचा तुम्हाला काय बाबा तेच तर आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. तुमची माया प्रेम आम्हाला समजली पण तुमची आक्रमकता काही तिला का कळत नाही बाबा. प्रत्येक जीवाला आपल्या रक्षणासाठी बलवान आक्रमक आणि स्वावलंबी व्हायला हवं. ते आम्ही तुमच्या शिकवणीतून जाणलंच आहे. पण मामा माझं एक ठीक आहे. कांचनचं काय तिला का पुरुषाप्रमाणे शिकवणं तिची कोमलता स्त्रीत्व आपण काय नष्ट करतो आहोत. स्त्री फक्त मनाने कोमल असावी. शरीराने आणि मनोबलाने साहसी धाडसी आक्रमक लहानची भेडण्याची नजर पडतात डोळ्यातील ज्वाळीस त्यांचे भस्म करता यावे इतकी कठोर. नाहीतर ती चिरडली जाते तामसी अय्याशी नराधमांच्या पायतळी. ज्याप्रमाणे माझी ताई अनुसरी साधी सरळ गृहिणी विचारली तेव्हापासून नाही झोपू देत त्या अवलेची अप्रुरक्षणाची ती भिंगाळी नाही झोपू देत. कविराजांची अस्वस्थ घनिष्ठ हे जणू धगधगत्या अग्निकुंडासारखं फिरत आहे. आणि त्यांच्या ज्वाळांचा तुम्हाला त्रास होतो नाही नाही काय बरवतो मी. राहू दे ते सारं मागचं विसरून जायचं. आपण स्वतःला इतकं बलवान बनवायचा की दुसऱ्या कोणाची भीती वाटली इतकं. मामा किती दडवायच्या त्या यातना. मामा मी आता मोठा झालो इतका मोठा की तुमची मान माझ्या खांद्यावर घेऊन सर्व भूतकाळ ऐकून गेलाय. तुम्हीच घडवलं ना मला. मग विश्वास नाही माझ्यावर. मामा, सांगा मामा सांगा माझ्या आई वडिलांची दुर्दैवी कथा सांगा. हो बाबा तुमच्या दुःखात आम्हा दोघांनाही सामील करून घ्या. नाही पावत ही तुमची तळमळ. नाही नाही मुलांनो तुम्ही अजून खूप लहान आहात. तुम्हाला अजून खूप काय करायचं आहे. चला जाऊ द्या मला जाऊ द्या मला मामा! जाऊ द्या मला मामा! जाऊ द्या. काय करावं तुम्ही का असे वागता. मला एक वेळ माझ्या आई वडिलांच्या परवडी मागचं कारण समजलं असतं तर काय. अरे तू ताकद म्हणूनच तर बाबा तुला काही सांगत नाहीत.
शीघ्र कोपी कुठला? होय, मी आहे शीघ्र कोपी. जन्मताच आई वडिलांच्या मायेला मुद्रेला कोण म्हणे त्यांच्या मृत्यूला कारण मीच तर नसेल ना. आणि जर असेल तर मी एकटाच कसा वाचलो? माझ्या अशुभ पाय गुणामुळे तर त्यांची वाताहत झाली नसेल ना. अशा अनेक प्रश्नांनी माझं डोकं बधीर होऊन गेले. कोण देणार माझ्या प्रश्नांचं उत्तर? कोण देणार माझ्या प्रश्नांचं उत्तर? देवा, देवा, तुझ्याजवळ तरी आहे का उत्तर? देवा, न्याय दे. देवा, न्याय दे. विराट नगरीचे सम्राट महाप्रतापी जहांगीरांचे दरबारात आगमन होत आहे हो. सर्वांच्या नजरात खाली का? आम्ही सारे हतबल आहोत. आपले राजकुमार आमच्या आज्ञेत नाही, सारं काही आमच्या मनाविरुद्ध करतात. काय? काय ते स्पष्ट बोला. तुमची पदं बदलली, कापडं बदलली, भाषा बदलू नका. काय ते रोखोक बोला. सम्राट, आपल्या उदयकुमाराला शस्त्रविद्येत अजिबात रुची नाही. काय? आज कुमारांना शस्त्र विद्येत रुची नाही, याचा अर्थ काय? महामंत्री, याविषयी आपले मत, आपला अनुभव बोला. बुद्धी, अभ्यास वृत्ती, स्वावलंबी, खोटं जपून घेत नाही, अन्याय अजिबात जपून घेत नाही, दयाळू स्वभाव. झालीच तुमची. लक्ष दे, सम्राट पुत्रांना सोबत नाही. तात्काळ कुमारांना बोलावून द्या. सेनापती, मी आपल्या कार्यात अपयशी ठरला. याचे कारण कळेल की आम्ही इच्छा करू. पिताजी, आज आपल्याजवळ आमच्यासाठी वेळ आहे हे मी माझे भाग्य समजावं का? बोलावे. कुमार, माझ्या पश्चात तुम्ही या राजगादीचे हवी राजा, पण तुम्हाला शस्त्रविद्येत रुची नाही असेल का? रुची आवड कशात असायला हवी याची मला पूर्णतः भान आहे. मी कसे वागे याचीही मला समज आहे. शस्त्रांपेक्षा विद्येला आणि माझ्या काव्याला मी जास्त महत्व देतो. शब्दांच्या शस्त्रांच्या धाकापेक्षा समोरचा व्यक्ती जर घायल होत असेल तर कशाला हवे युद्ध आणि लढाया? हेच ते. हो, हे म्हणजे तू आमचं नाव धुळीला मिळवणार? आमचे साम्राज्य, आमचा भाग, आमची दहशत, पराक्रम. पराक्रम अजिबात नाही. साम्राज्य, धाक, दहशत याचा त्रास होतोय आम्हाला.
इनाम घेतल्याशिवाय कोणतीही नववधू आपल्या घरी जात नाही. असो, आजची सभा संपन्न झाली. या नववधूच्या स्वागताची तयारी करा. स्वागत तयारी? कसली तयारी? स्वागत इथेच होय. द्या त्यांना आशीर्वाद आणि जाऊ द्या ना आपल्या घरी. धन्यवाद. तुम्हाला नाही समजणार या राजधर्माचे नियम. आपण निघाले. निघा. नियम समजतो आणि जाणतोही, पण आज या नियमाचं उल्लंघन होणार आहे. जोपर्यंत ही नववधू आदरपूर्वक बाहेर जात नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. जाऊ द्या त्यांना. नाही कुमार, सम्राटांचा अपमान आहे हा. हो युवराज. त्याला कळू दे. जाऊ द्या. निघा. थांब. जर त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तर उदय कुमार, त्या नववधूच्या स्वागतासाठी तुझा नकार का त्यांना त्यांचं इनाम देऊन दिलं नाहीस? का? इनाम? पिताजी, राज्यातील प्रत्येक नववधू आपल्या इनामाच्या बळी पडतात. का पिताजी, का? याला मोठा दहशत, कमजोरांच्या मजबुरीचा फायदा. रक्षकातील शिक्षक बनला तर या जनतेने नाही कुणाचं बघायचं आहे. या अन्यायी जीवनात मला तुम्हाला होत आहे. नाही नाही थांबू शकणार मी. कुमार, पुढे जाशील तर कृपा करून मला अडवू नका आणि शोध घेण्याचा प्रयत्नही करू नका. नाही तर अनर्थ घडेल. मी म्हणालो होतो ना तुमच्यावर पण अशी फेड येईल. तळातून खाली मला असं होतं ना. मला असं होतं ना. तुम्हाला कोण असणार? कोण असणार तुम्हाला? जा. तुम्हाला केव्हाच परत येणार नाही. जा. काय झालं? तुझ्या डोक्याला लागले. कोणत्या मिनिटे? या नक्षत्रांचा काही नियम नाही. किंवा कोणाचा घात करतील त्याचा काही नियम नाही. मला तुम्ही तुझा बाबा
बाबा तुम्ही कोण आहात आणि इथे काय करताय इथे तुम्ही कोण मी तेच तर नाही ना मी शोधतोय मुला पण तू इथे थांबू नकोस मुला तुझा उगाच अडकलेल्या नक्षत्रांच्या झाल्या तुला हे लक्षात हे ग्रह तर यांचे की नाही पण जरी विश्रांतीच्या गोष्टीवर लागला की लागली झडप खातात म्हणून तुझे थांबू नकोस मुला तुझा ये म्हाताऱ्या आमच्या राजकुमारांना पाहिलंच का अरे बोल पाहिलंच का पाहिला होता राजकुमार पाहिला होता हरवलाय पण त्याला शोधतोय कित्येक वर्ष शोधतोय तुम्हाला सापडणार अयो नाही सांगितलं तर तुमची काही खैर नाही सांगून ठेवतोय सांगून ठेवतोय ही वेळ आहे हो ही वेळ अरे मला वेळा म्हणता हे बघा यासाठी तुम्हाला जन्म दिलाय का बसून बोला आणि संपवा आपासून तुझे वाद संपवा नका एकमेकांना जीव घेऊ नका थांबा नका मी कोण ते धावता पण तुम्ही का लढताय ते आधी सांगा आम्ही तर स्त्री आम्ही भाऊ बहिण शस्त्रविद्या शिकतोय शस्त्रविद्या इथे पण तेच शस्त्र स्त्रिया नाही शस्त्रविद्या मग कुठे सापडणार ते सुख शांतीची जागा सुखाचं ठिकाण जिथे माझं मन रमेल जिथे माझे मन रमेल कोण बरं असेल पोशाखाने तर राजपुत्र दिसतो आहे पण इथे काय करतो आहे या अरण्यात काय रे आता निघूया हो निघूया चल भाऊ
असता कशाला गेला असता तोंड घेऊन? अरे तो बापाच्या म्हणजे सम्राटाच्या भागण्याला कंटाळला आहे. म्हणून मग सम्राट आलं सुधरायला उगाच आमच्या डोक्याला ताप आणि तो त्रास. अरे आपण सेवक माणसं, आपलं कामच आहे ते, त्याच तो वेतन घेतोय, मग शोधायला निघो. शोधा, तुम्ही शोधा, पण सापडणार नाही तो. आता हा येणार फोन, मी पण त्याला शोधतो, कित्येक वर्ष शोधतोय पण नाही सापडत. बरोबर तर बोलतोयस तू, कोण नाही सापडला? ते असं कळत नाही ना. कोण सापडणार? कोण आहे तो जो सापडत नाही? आम्ही शोधतोय राजकुमाराला, सम्राट जागिराच्या पुत्राला. काय म्हणाला? काय म्हणाला? शाकिरा? जागिरा! मी त्याला शोधतोय, मी त्याला शोधतोय. सोडू पाहिजे, बदला घ्यायचाय. मी त्याला शोधतोय, सोडू पाहिजे, बदला घ्यायचाय. सोडू पाहिजे, सोडू पाहिजे, सोड. अरे काय येडे, काय तू असून चाल. पण सुगंधित फुलांचा मधुर सुगंध मन कसे भरून आले. असे माझ्या जीवनी सुख असू दे, सुखाचा हा सागर भरला असू दे. असे माझ्या जीवनी सुख असू दे, सुखाचा हा सागर भरला असू दे. भरती उभी चालू असू दे. ठाकरे माझे ठाकरे माझे तू इथे आलीस आणि वातावरण कसं रम्य होऊन गेलं. पण मी नसताना इथे तुझे हे गोड सौंदर्य पाहूया. तुम्हाला मी सांगितलं होतं ना माझा पाठलाग करू नका म्हणून. मग का तुमच्या सुशेला तुम्हाला रागावू नका, तुम्ही जिथे सापडा तिथून उचलून घेऊन या असा मला हुकूम आहे. उचलून घे. मी काही उकळ पहाडा उचलला. तुम्हाला कळत कसं नाही, ह्याच वाड्यात माझा जीव गुदमरतो. मी इथे आनंदात आहे. नका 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 मला त्रास देऊ काय एवढा उशीर आणि हे कोण? राजसेवक, मग इथे का भटकताय? आम्ही आलो शिकारीला, पण शिकार फसली. काय? ताकीद देतो, माझ्या हद्दीत येण्याचा प्रयत्न करू नका. हा इलाका माझा आहे, जोरावर सिंगाचा. लक्षात असू दे.
आलंस सुंदर स्वभावाचा आणि त्या व्यक्तीवर या अरण्यात राहण्याची इच्छा झाली की त्याचं दुर्भाग्यच म्हणावं नाही का? अरे दुर्भाग्य हे की त्याने तिला मनावर सामावून नाही. भावनेच्या भरात त्याने तिला सांगून प्रवाचा फायदा घेतला तर नाही नाही तर अरे त्याला एक वेळ भेटून तर घे डोळ्यात बघ त्याच्या निरागस विचार तो राजकुमार आहे तो समाज राजपुत्र त्याचा काय भरोसा? ते म्हणजे मौत करायची आणि पुढे व्हायचं. दुसरीच्या शोधात पहिला दुःखी करून आणि तेच मला सहन होणार नाही. मला हसाच्या घोडाप्रमाणे तुला वाढवलं. पुढे नको ते लाड बोलवले तुझ्या डोळ्यात अश्रू न पाहण्यासाठी. माझं नाटक मिळून आनंदी राहील. आई वडिलांचे पडबडीचे दुःख दुःख नाही आग. व्यक्ती आग उद्या कसे कसे टणटणीत ठेवून आनंदी चेहरा ठेवून जगतो. कशासाठी? मामा आणि तुझ्यासाठी. मामाने मला जगवलं शिकवलं. मी तुला त्या राजकुमाराच्या घरात घुसू देणार नाही. आता जाऊन त्याला का विचारतो? दादा अरे का? आता आम्हाला धमकी देतो काय? मी झोपेत बेसावध असताना तुम्ही मला पकडलं. याचं कारण कळेल की तुम्ही क्षत्रिय नाही असे आम्ही समजावे. हे कळेल तुला राजकारण केल्यावर. राजवाड्यात समजलो. आता माझी मुलं इथं असतात ना तर तुम्हाला समजलं असतं क्षत्रिय कोणाला म्हणतात ते. काय करताय? कोणाला पकडताय? भेटला का तू? बघू बघू बघू. ए, हात! ये बोलला. जिला पकडलं तो निरपराध नसेल. पण तो आहे कोण? कोण आहे तो? या घरातून आणला त्याला. या या. अरे कोण आहे का इथे? कोण ऐकते काय माझं? त्याला नेलं. त्याला नेलं. त्या हरामखोराने त्याला नेलं. त्याला नेलं. त्या हरामखोराने त्याला नेलं. पकडून नेलं. देवा कोण होता तो देवा? तू तरी सांग. तू तरी सांग ना देवा. तू तरी सांग देवा. जीवाची या घुसमट कळलं कशी पुन्हा सरली या सारी आस. जीवाचा ह्यो डाव मांडला सैन्य झालं झालं अखंडित घडलं. देवा कसा फासायो झालं. देवा कसा फासायो. बाबा बाबा तुम्ही इथे काय करताय? काय करूस ते शिकलो नाही. त्या बिचाऱ्या नेलं. त्या हरामखोराने नेलं. या या घरातून त्याला काही करून नेलं. नेलं त्याला. हो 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 या घरातून नेलं. हे कसं शक्य आहे? हाताला काही करण्याची हिंमत झाली कोणाला? ते होते. ते माणसं होते. ते नेलं. नेलं. मामा! ते कदम! याला काय निघून तू आहेस? जेव्हापासून तू इथे आला आहेस तेव्हापासून राजसेवक ते तुमच्या घाटाला दिसतात. होय कुमार हे खरं आहे. जर माझ्या बाबांना काही झालं ना तर मी तुला केव्हाच माफ करणार नाही. हे जर का खरं असेल तर चला माझ्या बरोबर. तुमच्या बाबांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही मी. हो हो चला मुलांनो. चला चला लवकर. वेळ व्हायला नको खबर आहे. चला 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 लवकर. चला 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 लवकर. चला चला. आपल्या सगळ्याप्रमाणे
चेष्टा चालली आहे? महामंत्री, ही काय चेष्टा चालली आहे? क्षमा असावी, हे आमचे गुरु आहेत. या राजवळतील सैनिकांना शस्त्रविद्येचे प्रशिक्षण देणारे. काय? मग माझी भेट का नाही झाली आजपर्यंत? मी क्षत्रियाला शस्त्रविद्या शिकवतो, ढकायला नाही. माझ्या चंडावर मला कैद करून राजगादी बळकावलीस, तेव्हापासून आम्ही इथे पाऊलही टाकले नाही. त्याची आवश्यकता आम्हालाही नव्हती. माझ्या मुलाला तू आश्रय दिलास म्हणून तुला आम्ही कैद केलाय. आश्रय तर तू तुझ्या मुलाचं मी तोंडही पाहिलेलं नाही. सत्य आहे. त्यांच्याशी माझा काही संबंध नाही. सोडून द्या त्यांना. सोडून देऊ? मग तुझे त्याच्या मुलीशी जे काही संबंध जुळले आहेत शब्द मुखात असू दे. नाहीतर परिणाम वाईट होतील. माझ्या दरबारात मला धमकी? दरबार जरी तुझा असला तरी सत्य आमच्या बाजूने आहे. मी गुरु आहे ह्या दरबाराचा. माझे शिष्य गुरुदक्षिणा देण्यास विसरणार नाही. होय गुरुदेव, गुरुदेव तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. माझ्या नमक खराब खराब बहुतेक हा त्यांचा गुरुविषयीचा आदर. त्यांना क्षमा करा. तुमचा पुत्र तुमच्या समोर आहे, त्याला समजावा आणि आमच्या मामाला सोडा. एक बार त्या वाईट वेळेस तुम्ही मदत केली. एक स्वप्न समजून विसरून कसे विसरू आपले उपकार मी? कसे विसरू? बाबा, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला, मला क्षमा करा. नाही बाळा, तू निर्दोष आहेस, पण मला हे कळत नाही. निर्दयी आतंकी बापाचा पुत्र असा कसा असू शकतो? तुझा बाप मला ओळखत नसेल, पण त्याला मी पुरता ओळखून आहे. हा कोणी राजा सम्राट नाही. ही विराट नगरी ही त्याची नाही. या विराट नगरीच्या राजाला चंडावर मला कैद करून त्याने ही गादी भडकावली आहे. हा दुसरा तिसरा कोणी नसून आतंकी डाकू आहे. डाकू जागीरा. जागीरा? कुठे आहे जागीरा? कुठे आहे जागीरा? कुठे? माझ्या बहिणीची अब्रू लुटणारा, कविराजांच्या आयुष्याची राग रांगोळी करणारा, त्याच्या तान्या बाळाला आईच्या दुधा वाजून वंचित करणारा, माझ्या अनुसयेचा हत्यारा, माझ्या भानुप्रतापच्या आईचा हत्यारा जागीरा. जागीरा! माझा वैरी जागीरा! मामा, एक गाडी का तू सत्य? हात लावून माझ्या वहिनीला हत्या ना? जागीरा? हा? जागीरा! माझ्या अनुसरी चांगली विकणाऱ्याला विराज, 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 मीच कविराज चंद्रशेखर. विराज, मी माझं कर्तव्य पूर्ण केला. ज्या मुलाला वाढवून सूर उगवण्या इतकं मोठं केला. पण मला शिकवला तुम्हाला कसा भेटला, कसा सापडला? अनुसरेच्या मृत्यूनंतर तुम्ही भ्रमिष्ट होऊन बाळाला दरीत फेकत होता, तेव्हा तुमच्याकडून त्याला मी हिसकावून घेतला. तेव्हा तुम्ही त्याला माझ्याकडून हिसकावून घेतला? अहो काय काय केले तुम्ही हे? तो माझा शत्रू होता, ज्याला मी दरीत फेकायला नेला. तो जागीराचा पुत्र होता. मी माझ्या शत्रूला जागीराच्या महालात ठेवून त्याच्या पुत्राला नेला होता दरीत फेकायला. माझा पुत्र राजवाड्यात असायला हवा. माझा पुत्र राजवाड्यात असायला हवा. बाबा, बाबा, तुमची काहीतरी गंमत होत आहे. मी तुमचा पुत्र भानुप्रताप होय की नाही काय? हो बाळा, बरोबर बोलतोस तू. ना ना ना
बघू दे बघू. मी माझ्या मुलाला राजवाड्यात ठेवताना त्याच्या छातीवर एका धारदार खंजिराने सूर्याची प्रतिमा कोरली होती. मुलाला हवी म्हणून हेच ते निशाण म्हणजे तू माझा आणि माझा अनुशयेचा छकुला आहेस. देवा माझ्या कार्यात यश दिलेस. देवा माझ्या कार्यात यश दिलेस. ठाकूरचा पुत्र पापी पित्याचा पुत्र. नाही नाही मामा तुम्ही मला का वाचवलं. त्या पापी पित्याचा पुत्र म्हणून घेण्यापेक्षा मरण बरं. हा पण एक गरज आहे. त्या पापी नसणाऱ्या तुमची हात नाही. पण बाळा तुझा त्याच्यात काहीच दोष नाही. तुझ्यावर चांगले संस्कार झाले. तू पापाचा वाटेकरी नाहीस बेटा. पापाचा वाटेकरी नाही. पण त्या कलंकित पित्याचं नाव कलंकाप्रमाणे माझ्या माथ्यावर घेऊन मी नाही जगू शकणार. नाही जगू शकणार मी. नाही जगू शकणार मी. तू अलिप्तपणा दाखवलास. अखेरच्या क्षणाला मला बावड्या म्हण. दादा बावड्या म्हण. दादा मला सोडून जाऊ नको दादा. बाळा बाळा असे का केलीस रे. असे का केलीस बाळा. का नजर चुकून घात केलास पापोरा. तू गुन्हेगार नव्हतास रे बाळा. तू गुन्हेगार नव्हतास.